या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि आपण पाहताय संध्याकाळच्या टॉप न्यूज। कर्नाटक विधानसभा निवडणुकीत पक्ष कोणताही असो, मतदान मराठी उमेदवारालाच करा असं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सीमा भागातील मराठी भाषिक मतदारांना केलाय। शिवाय निवडून आल्यावर या उमेदवारानं मराठी भाषेची सुरू असलेली गळचेपी, मराठी माणसांवरील अन्याय याविरोधात विधानसभेत वाचा फोडायला हवी असंही त्यांनी म्हटलंय। राज ठाकरे यांनी याबाबतचं ट्विट केलंय। कुडाळ ग्रामपंचायत मध्ये शासकीय निधीत अपहार केल्याप्रकरणी तत्कालीन ग्रामविस्तार अधिकारी नामदेव तांबे यांची जिल्हा न्यायालयानं सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे। या कामी ॲडव्होकेट बाळाजी रणशूर आणि गोविंद बांदेकर यांनी काम पाहिलंय। सावंतवाडी मतदारसंघात आता भाकरी परतावी तरच रखडलेले प्रश्न मार्गी लागतील। पराभवावरून हिणवणाऱ्या केसरकरांनी मतदारसंघात भाजपची केवळ 1 ग्रामपंचायत असताना मी 30,000 मते घेतली होती, तर दुसऱ्या वेळी अपक्ष म्हणून 75,000 मतं घेतली होती, हे ध्यानात ठेवावं। पराभव तर इंदिरा गांधींचाही झाला होता, त्यामुळे दीपक केसरकर यांनी गुरमीत आणि घमेंडीत राहू नये। युतीची भाषा करण्यापेक्षा या मतदारसंघात स्पेशल केस म्हणून मैत्रीपूर्ण लढू एकदाचं काही ते होऊन जाऊ दे असं आव्हान भाजपचे जिल्हाध्यक्ष राजन तेलींनी दिलंय। कर्नाटकात सध्या निवडणुकीचं वारं वाहतंय। अशात राहुल गांधी प्रचारासाठी कर्नाटकात आहेत, तिथं जाहीर सभांसोबतच ते विविध लोकांच्या भेटी घेत आहेत। डोक्यावर लाल टोपी आणि डोळ्याला गॉगल लावलेल्या चिमुकल्यासोबत राहुल गांधींनी कुल्फी खाण्याचा आनंद लुटला। डिलिव्हरी बॉय सोबत राहुल गांधींनी स्कूटर सफारीचा आनंद लुटला। याचा फोटो राहुल गांधींनी सोशल मीडियावर शेअर केलाय। डिलिव्हरी बॉय सोबत हे फोटो सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनलाय। कोकणातील हापूस महाग आणि आता तोही कमी प्रमाणात आलाय, त्यामुळे नागरिकांना यंदा मद्रास कर्नाटकातील आंब्यांवरच अवलंबून राहावं लागतंय। त्याचेही दर यावर्षी 100 ते 150 रुपये प्रति डझन वाढलेत। दरम्यान वादळी वारे, गारपिटीनं ढगाळ वातावरणामुळे आंब्याच्या उत्पादनात कमालीची घट झाली आहे। आंबट कैरीची सुद्धा आवक कमी झाली असून सध्या बाजारात कैरी 40 ते 50 रुपये किलोनं विक्री होते। वादळी वाऱ्यानं आणि गारपिटीनं झाडावरील कच्चे आंबे झडल्यानं यावर्षी आवक सुरूच झाली नाही। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण सात लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।